हा यमुना घाट आहे, आम्ही फिरला, खूपच सुंदर आहे। आणि ही आहे इकडे यमुना नदी। हे आता कालिया दमन आहे इकडे, म्हणजे इकडे देखावा केलाय। चला मानसी गंगा बघून झाली, आम्ही आता पुढे जातो। यज्ञशाला तर इकडे आहे आणि हा आहे अधासूरचा वध केलेल्याचा देखावा। आता 2 कुपन घेतले जेवणासाठी आणि इकडे जेवण आहे। प्रभु जी प्रसाद ग्रहण कर रहे हैं। हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा। आता आम्ही आलो आहे श्री श्री मदन मोहन मंदिर आणि हे समोरून हा व्ह्यू मंदिराचा। हरे कृष्णा मित्रांनो, तुमचं स्वागत आहे स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ मध्ये। तर मित्रांनो 10-15 दिवस झाले आमचे व्हिडिओ येत नव्हते, व्लॉग येत नव्हते, कारण आम्ही लोणावळ्याला पडलो होतो। खूप मोठं संकट आमच्या फॅमिलीवरती आलं होतं। तर तुमच्या आशीर्वादाने आणि आई भवानीच्या कृपेने आम्ही लवकर रिकवर झालो। सर्व आम्ही आता सुखरूप बरे झालो आहोत आणि आता या व्हिडिओद्वारे तुमच्या भेटीला येतोय आणि आज जातो एका स्पेशल ठिकाणी, मथुरा वृंदावनला, आणि ते पण कुठे, मुंबईला, पालघरला। तर तुम्हाला कधी जाता आलं नाही वृंदावन मथुरेला तर अजिबात काळजी करू नका। तो अनुभव, तो सुखद अनुभव तुम्हाला मुंबईला घेता येईल, आणि ते पण कुठे, गोवर्धन इको विलेज पालघरला। तर आता आमची 5:50ची ट्रेन आहे डोंबिवलीवरून, भोईसर ट्रेन आहे। तर आता वाजले सकाळचे 5:30, 20 मिनिटं राहिल्यात। आम्ही आता निघतो आहे गोवर्धन इको विलेज म्हणजे मथुरा गोवर्धनला। हरे कृष्णा, लेट्स गो। भोईसर गाडीसाठी आता आम्ही डोंबिवली स्टेशनला आलो आहे। 5:50ची आमची बोईसर गाडी आहे, त्या ट्रेनने आम्ही पालघरला जाणार। लेट्स गो। हरे कृष्णा। आता मी डोंबिवलीवरून ट्रेन पकडली बोईसर, आणि भावीजी आता नाश्ता सुरू झाला वाटतं। काय खाता है? हो म्हणून करताना। आता वसईवरून निघाली आमची ट्रेन। भावीजीचा आता खाण्याचा टाइम झालेला आहे आणि दीपालीचा रील्स बघायचा टाइम झालेला आहे, आणि लोणावळ्याला पडलेल्या पुन्हा अजून आहेत ताज्या। हे बघा, अजून हे बघा, हे बघा, आणि हे बघा। तर आता थोड्याच वेळात आम्ही पालघरला पोहोचू आणि तिकडून आम्ही जाऊ गोवर्धन इको विलेजला। हरे कृष्णा। तर मित्रांनो 2 तासाच्या अथक प्रवासानंतर आम्ही आता पालघरला पोहोचलो आहे, आणि आता फर्स्ट आम्ही आधी नाश्ता करून घेतो, कारण यांना भूक लागली। आम्ही नाश्ता 8 पण वाजले आणि सकाळी नाश्त्याशिवाय बाहेर निघालो होतो। आता नाश्ता करून घेतो, मग बसने आम्ही गोवर्धन इको विलेजला जातो। हरे कृष्णा, लेट्स गो। आम्ही पालघरला आल्यानंतर आधी नाश्ता करून घेतो आहे, आणि भावीजी इकडे नाश्ता करतायत, दीपाली नाश्ता करताय। काय मागवलं आपण बघूया। मसाला डोसा आणि जियाचं सँडविच आपलं आहे, चीज सँडविच, भावीचा प्लेन डोसा, आणि माझा आहे इडली सांबार। तर आता आम्ही नाश्ता करून घेतो आणि नंतर आम्ही गोवर्धन इको विलेजला जातो। हरे कृष्णा भावी। तर आता नाश्ता करून आम्ही आता एसटी डेपो जवळ आलो आहे, आणि ही वाडा गाडी लागली आहे मोरतोंडी, आणि ह्या गाडीने आम्ही अमरापूर फाट्याला उतरणार आणि तिकडून मग रिक्षेने गोवर्धन इको विलेजला जाणार। तर हरे कृष्णा, लेट्स गो। तर एसटी आम्ही पकडली आहे इकडे आणि अमरापूर फाट्यासाठी। हरे कृष्णा। भावी जिया बसले आहेत इकडे, दीपाली आणि जिया बसले आहे इकडे, आणि मी आणि भावी इकडे बसणार। हरे कृष्णा।
तर फायनली आम्ही अमरापूर फाट्याला उतरलो आणि एसटीचा प्रवास होता 1 तासाचा. गावी असल्यासारखं फील वाटलं. आणि आता जरा बसलो आम्ही इकडे आणि पाणी वगैरे पितो. आणि मला वाटतं इकडून आता अरे जेवत नाही तू म्हणून उघडत नाही हे चपट चपट. तर आता आम्ही इकडून रिक्षा पकडू आणि वृंदावनला जाऊ, गोवर्धन इको विलेज. चलो मथुरा. तर फायनली आम्ही आता गोवर्धन इको विलेजला आलो आहे रिक्षेने. आणि पहिला आधी आम्ही आतमध्ये जातो. हरे कृष्ण. तर मित्रांनो आम्ही वृंदावन मथुराला आलो आहे, म्हणजेच गोवर्धन इको विलेजला आलो आहे. फायनली येऊन पोहोचलो आहे. डोंबिवलीवरून 5:30 वाजता आम्ही घर सोडलं. त्याच्यानंतर पालघरला आलो. पालघरवरून आम्ही इकडे आलो. म्हणजे जवळजवळ 5.5 ते 6 तास लागले आम्हाला गोवर्धन इको विलेजला यायला. आणि फायनली आम्ही येऊन पोहोचलो आहे. आणि कसे आलो काय झालं तर व्हिडिओ शेवटपर्यंत आमचं बघत राहा. आता आम्ही तुम्हाला दाखवतोय गोवर्धन इको विलेज मथुरा. म्हणजे आम्ही नंदी बघितले, पण हा खूपच मोठा नंदी आहे. बापरे, खूपच मोठा आहे नंदी. तर आता आम्ही आलो आहे राधा वृंदावन बिहारी टेम्पल. खूपच सुंदर टेम्पल आहे. खूपच सुंदर मंदिर आहे. खूपच भारी वाटतं. बाके बिहारी लाल की. हरे कृष्णा. तर आता राधाकृष्णाचा दर्शन घेऊन झालं आमचं. आता दर्शन घेऊन आम्ही प्रसादासाठी खाली जातो. चला. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हरे कृष्णा. आता आपण यमुना रिव्हरला चाललो. तिकडे यमुना घाट आहे. कुठे यमुना घाट आहे? हां हां चला. मग आता आम्ही आलो आहे आता मिनी वृंदावनला आम्ही आलो आहे. म्हणजे जे वृंदावन आहे त्याची मिनी कॉफी इकडे आहे. तर ती आम्ही आता पूर्ण फिरतो आहे. खूपच सुंदर आहे प्लेस आहे. आणि हे यमुना रिव्हर आहे. आणि आम्ही आता यमुना नदीवरती बसलो आहे. खूपच सुंदर वाटतं. यमुना घाट आहे. मोबाईल पडला ना माझे खाट बसेल. भावी जिया. हरे कृष्णा. भावी जिया तिकडे बसल्यात घाटावरती आणि मी इकडे आलो आहे. खूपच सुंदर नजारा आहे हा. ही आहे इकडे यमुना नदी. हे बघा खूपच सुंदर नदी आहे. आणि मासे पण आहेत. खूप सारे मासे आहेत इकडे.
हरे कृष्णा। आणि हा यमुना घाट आम्ही पूर्ण फिरलो, खूपच सुंदर आहे। आणि इकडे 6 वाजता आरती होते, खूपच भारी असतं। खूपच सुंदर परिसर आहे यमुना घाट। भावी आणि आता आम्ही आहोत कालिया घाटला। इथे श्रीकृष्णाने कालिया नागाला मारला होता, त्याचा देखावा इकडे आहे। खूपच सुंदर आहे। पाणी आहे यार। पैसे टाकून वेश मागतात। मानसी गंगा चला मानसी गंगा बघून झाली, आम्ही आता पुढे जातो। आणि तिकडे संपूर्ण होता गिरी पर्वत, हा इथपर्यंत आहे तो गिरी पर्वत। तर तिकडे राहणाऱ्यांसाठी सुविधा आहे आणि यज्ञशाला तर इकडे आहे राईटला। तर आता आम्ही तिकडे जातो राईट मारून। आणि आता आम्ही बघतोय अधासुराचा वध केलेल्याचा देखावा। आणि मगाशी बघितला आपण काय बघितला होता, कालियाचा वध केलेला, कालिया नागाचा वध केलेल्याचा देखावा बघितला होता। आणि आता अधासुराचा वध केला। हा बा अधासुर बघ केवढा आहे, लय मांजला होता हा। आता आम्ही खूप फिरलो, दुपारचे आता 12 वाजले आणि थोडंसं विश्रांतीसाठी बसलोय। आणि प्रसाद म्हणून आम्हाला आंबा भेटलाय, हापूस आंबा, हापूस नाही रायवळ आहे। आणि इकडे जरा विश्रांती घेतोय आणि भावी जरा पावडर लावते फोटो काढण्यासाठी, मेकअप चालू आहे, फोटोशूट करायचं। होय का, मजा आहे तुमची। जिया काय खाते? कुपन घेतले जेवणासाठी आणि इकडे जेवण आहे, दाल राईस वगैरे। हे खूप टेस्टी जेवण आहे इकडे। आणि इकडे आम्ही कुपन घेतल्यात 2, आता आम्ही थाळी घेतो आहे इकडे। हरे कृष्णा। आणि हा श्रीनाथजी कॅफे है। प्रभु जी प्रसाद ग्रहण कर रहे हैं। हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा। हम लोग प्रसाद ग्रहण कर रहे हैं। हरे कृष्णा। तृप्त हो गए हम लोग। आता आमचं जेवण करून झालं आहे, म्हणजे माताजींचा प्रसाद ग्रहण करून झालं आहे आणि इकडे विश्रांती करतायत। आणि आम्ही आलो आहे आता मोहन मंदिर, राधा मोहन मदन मोहन मंदिर सॉरी। आणि हे संध्याकाळी 4 वाजता ओपन होतं, सध्या बंद आहे। मस्त मंदिर आहे हे, पण आम्हाला वेळ होईल जायला म्हणून आम्ही आत्ताच आलो। हे पूर्ण परिसर आहे मोहन मंदिराचा। हा सर्व परिसर। आता आम्ही आलो आहे श्री श्री मदन मोहन मंदिर आणि मंदिरामध्ये गेलो होतो पण ते बंद होतं। आता आम्ही इकडे गार्डन मध्ये आलो त्यांच्या। आणि हे समोरून हा व्ह्यू मंदिराचा खूप मस्त वाटतोय। खूप शांत पीसफुल वाटते एकदम। भावी जियाला इकडे झोपायचं आहे। झोपताय भावी जिया? बसते आहे, हां बस बस इकडे बसा। तर मित्रांनो, वृंदावन मथुरामध्ये यूपी मध्ये जे आहे ते सर्व गोवर्धन इको विलेज मध्ये आहे।
सेम टू सेम मिनी मॉडेल इकडे केलेलं आहे. तर आम्ही आता इकडे बघितलं गोवर्धन गिरी बघितलं, यमुना घाट बघितला, खूपच सुंदर होता. आणि त्याच्यानंतर कालिया मर्दन देखावा होता आणि श्री श्री मदन मोहन मंदिर पण आहे, ते पण खूप चांगलं हा ते पण बघितलं. म्हणजे जेवढं यमुना घाटावरती जेवढं आहे ते सर्व इकडे आहे. आणि खरंच खूप सुंदर जागा आहे. तुम्ही जर यायचं असेल आणि देखावे पण खूप सुंदर खूपच. आणि तो आपला फॉरेस्ट म्हणजे जंगल वगैरे जेवढं आहे ना, म्हणजे गार्डन वगैरे खूपच भारी आहे. म्हणजे आतमध्ये गेल्यानंतर वेगळीच फील होतं की तुम्ही मथुरा वृंदावन आले. 1 रुपया पण भरायचा नाही. हा, आणि जेवणासाठी 100 रुपीज आहे आणि फ्री मध्ये पण आहे. ते जेवण फ्री मध्ये आहे. तुम्ही फ्री मध्ये पण जेवू शकता किंवा पैसे देऊन पण जेवू शकता. दोन्ही ऑप्शन उपलब्ध आहे तिकडे. जेवण सेमच आहे आणि जेवण सेमच आहे. आणि खरंच खूप मजा आली. पूर्ण दिवस जातो. थोडं लांब आहे पण खरंच खूप पीसफुल जागा आहे. तुम्ही नक्की भेट द्या. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल वरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि तुमचं प्रेम आमच्या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओला. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.